आता आपण इकडे अशा चेअर घालून का बसलेलो आहे सांगा बरं. का बसलेलो आहे? का बसलेलो आहे काजल आपण चेअर घालून? काजलला माहिती असेल. आता आम्ही तुम्हा सर्वांना इन्व्हिटेशन देतो आहे लग्नाचं. आपण घरच्या माणसांना देतो ना कसं सर्वांना, तसंच तुम्हाला पण इन्व्हिटेशन देतो. पण तुम्हाला इन्व्हिटेशन कसं असणार ते पण सांगतो. पण सर्वात आधी एक प्रोसेस सांगतो आम्ही काय केलं आहे लग्नासाठी, म्हणजे डिस्कस करून. आपण लग्न ठरवलं आहे, लग्नाची डेट आहे 29 नोव्हेंबर. 29 नोव्हेंबर 2021, नाही तर पुढच्या वर्षी याल. 29 तारीख 29 नोव्हेंबर 2021 डे येतो आहे मंडे. हो ठीक आहे. आणि आम्ही सर्व हॉल बघितलेला आहे. हॉल कुठे आहे तेही सांगणार आहे, टायमिंग काय तेही सांगणार आहे. जेवणाची व्यवस्था झालेली आहे, म्हणजे सर्व अरेंजमेंट ऑलमोस्ट झालेलं आहे. सर्व भटजीपासून ते सर्वच झालेलं आहे. आता आम्ही एक सिस्टम ठेवलेलं आहे. आता लग्न आमचं आहे ना, तर आपण ठेवू शकतो तसं. आता एका ना मी म्हणजे जिकडे मी कामाला जायचो माझं प्रोफेशन पण विचारलं आहे. अर्धा हाफ यूट्यूबर अँड हाफ फिटनेस ट्रेनर, फिटनेस कन्सल्टेशन, म्हणजे घरी बसूनच माझं सर्व काम होतं. मला बाहेर कमी जायची गरज असेल, तो माझं काम आहे. आणि काजलच्या एज्युकेशनबद्दल विचारलं होतं तर काजल ग्रॅज्युएट आहे ना. आणि तिला भाऊ बहिणी किती, तर तिला एक मोठी बहीण आहे आणि तिचं पण ह्याच वर्षी लग्न झालेलं आहे. एवढं एवढं डिटेल विचारलं. तर लग्नाबद्दल सांगायचं आहे की काय ठेवलं आम्ही लग्न, म्हणजे काय केलं लग्नात. तर लग्नात आम्ही कुपन सिस्टम ठेवलेलं आहे. आणि का ठेवलेलं आहे आपण काजल तसं, कसं की आपल्याकडे हिशोब राहतो की आपले किती प्लेट गेले. म्हणजे काय असतं, आम्ही एक कुपन बनवलेलं आहे, त्याचा मी तुम्हाला फोटो दाखवतो बघा. ते कुपन्स बघा, म्हणजे असे कुपन्स आम्ही प्रिंट केलेले आहेत. आणि ते कुपन्स म्हणजे का केलेले माहिती आहे का, म्हणजे दोघांकडच्या माणसांना उभं राहायला नको कुठे, म्हणजे प्लेटी मोजत बसायला है ना. काजलला म्हणजे हाफ कुपन्स काजलकडे असतील, हाफ कुपन्स माझ्याकडे असतील. काजल आपल्या ओळखीच्या माणसांना देईल, हॉलमध्ये देणार ते, आणि मी आपल्या ओळखीच्या माणसांना हॉलमध्ये देणार आहे. त्यातले जे 100 कुपन्स आहेत, त्यातले 100 कुपन्समधले 10, 15 to 20 कुपन्स हे आम्ही तुमच्यासाठी रिझर्व ठेवलेले आहेत. हे सांगायचं ॲक्च्युली मला, कुपन्स का बनवले आणि कसे बनवले, बरोबर ना. म्हणजे माझ्या हिस्सातले जे कुपन्स आहेत ते त्याच्यातले 10, 15 किंवा 20 कुपन्स मॅक्झिमम हे तुमच्यासाठी आम्ही रिझर्व ठेवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा यायचं आहे. आणि तुम्ही येणार कसं, हे बोलतात ना ते रँडम सिलेक्शन, काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात, लकी ड्रॉ. लकी ड्रॉ तसं आम्ही कमेंट आली होती ना, लकी ड्रॉ ठेवायला सांगितलं होतं. हो ते आम्ही ठेवणारच होतो. लकी ड्रॉ आम्ही ठेवणार आहे. तुम्ही पण त्याची रिक्वायरमेंट कशी आहे की आता मी जनरली ओरली नाही सांगू शकत ॲड्रेस आणि टायमिंग, तर तुम्हाला मला मेल करावा लागेल. आणि ते पण मम्मीच्या आयडीवर, म्हणजे जे आयडी आहे shubhakir@gmail.com, तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसत असेल, त्याच्यावर तुम्ही मला मेल करा की तुम्हाला यायचं आहे. पण रिक्वायरमेंट अशी आहे की एका फॅमिलीमधून 2 माणसं येऊ शकतात, बरोबर ना. असे म्हणजे आम्ही 10 फॅमिली बोलवणार आहे तर 20 माणसं होतील. 5 फॅमिली बोलवले की तुम्ही मला मेल टाका आणि रँडमली मी सिलेक्ट करणार आहे 5 फॅमिली आणि मॅक्झिमम 10 फॅमिली तसे मी बोलवणार आहे. आणि मी तुम्हाला मेलमध्ये कुपन नंबर देणार आहे. माझे जे 50 कुपन्स किंवा 70, 80, 50 कुपन्स किती पण असतील त्याचे मी कुपन नंबर तुम्हाला सेंड करणार आहे. म्हणजे तुम्ही तिकडे येऊ शकता. ह्या सिस्टमनी कसं माहिती पडेल, म्हणजे एक इझी जाईल ना प्रोसेस काजल, बरोबर. तर तुम्ही मोस्ट वेलकम आहात. पण तुम्हाला मेल टाकावा लागेल आणि मेलचा रिप्लाय तुम्हाला येईल. आणि मी तुम्हाला मी कुपन नंबर दिला म्हणजे तुम्ही त्या बोलतात ना, काय परत विसरलो होतो ना, लकी ड्रॉ, तुम्ही त्या लकी ड्रॉ सिस्टममध्ये सिलेक्ट झालेला आहे. आणि तुम्हाला हॉलमध्ये पण दाखवणार की कोण कोण लकी ड्रॉ थ्रू आपल्या म्हणजे लग्नाला आलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर कोणाकोणाला यायचं असेल तर सर्वांनी आम्हाला मेल टाका आणि मेलच्या रिप्लाय नंतर तुम्हाला सिलेक्शन होणार आहे. ही रिक्वायरमेंट एकच ठेवलेली आहे मी की तुम्ही जर येत आहे, समजा मम्मीचा सबस्क्रायबर असतो तर मी एकटाही येऊ शकतो किंवा माझ्याबरोबर 2, त्याच्यापेक्षा जास्त नाही आणू, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आणू नका. ठीक आहे, 2 नाही, तू आणि तुझ्याबरोबर मी आणि समजा माझा मित्र किंवा मी एकटा येत असेल तरीही चालेल. असं नाही सांगत की 2च आणायचे आहेत. मिनिमम म्हणजे एकही आला तरी चालेल, एकटा आला तरी चालेल, पण जास्तीत जास्त 2, त्याच्यावरती नाही. आणि आमचं पण हॉलचं लाईक हॉलमध्ये पण तसंच सांगितलेलं आहे ना, म्हणून आपण पण आपल्या नातेवाईकांना पण तसंच सांगितलंय. हो, म्हणजे फॅमिलीमधून 2 माणसं ना तेवढे.
जास्त वाढवू पण नाही शकत काउंटिंग आणि कमी पण नाही करू शकत हां असं. तरी पण मी माझ्या आपल्या फॅमिलीमधून म्हणजे तुमच्या आपल्या सर्व सबस्क्रायबरपासून मी 20 जण तरी बोलवणार आहे. 20 म्हणजे 20 नंबर्स 1 2 3 म्हणजे मॅक्झिमम 10 फॅमिलीज. हा जर एक फॅमिलीमधून एक असेल तर 20 फॅमिली झाली असते. ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. तुम्ही मला मेल करा shubhakir@gmail.com वर. आणि कोण येणार आहे आणि किती माणसं येणार आहे ते पण मला जरा डिटेल द्यायला लागेल तुम्हाला. ते डिटेल पहिल्याच मेलमध्ये द्या. आणि तुम्ही कुठे राहता तेही मला सांगा. कुठे राहता नाव नाही सांगितलं तरी चालेल, पण किती जण येणार आहे नाव सांगितलं तरी चालेल. हां नाव सांगा, कुठून येणार आहे आणि किती माणसं येणार हे मला मेल करा. मी तुम्हाला कुपन नंबर देईल आणि तुम्ही त्या डेटला येऊ शकता. डेट तर सांगितलेली आहे 29 नोव्हेंबर 2021 आणि मंडे येतोय वार. म्हणजे तुम्हाला डे माहिती पडलं तर तुम्ही मला मेल पाठवा. जर सुट्टी असेल तर मेल पाठवा. आणि मुहूर्ताची तारीख पण मुहूर्ताचा वेळ 12:45. हां मुहूर्त आहे, दुपारची वेळ आहे. दुपारची म्हणजे 12:30चं लग्न आहे. तर तेही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे म्हणजे संध्याकाळचं नाही. म्हणजे तुम्हाला 11, 10, 11 वाजता 12 वाजता तुम्हाला हॉलवर यायचं आहे आणि 2-3 पर्यंत ते लग्न आटपून जाईल. विधीपासून बघायचं असेल तर तुम्ही 10 पासून येऊ शकता. 10-10:30 पर्यंत आला तरी 11:30-12 पर्यंत म्हणजे दुपारचं ऑलमोस्ट सकाळचं लग्न बोलू शकता तुम्ही, जे 2 वाजता संपणार आहे. आणि आपला तिथे प्रोग्राम 8:30 वाजल्यापासून चालू होणार आहे. काय 8:30ला आपण येणार तरी का? हा 8:30 वाजता 8:30लाच जायचं आहे तिथे. ते सर्व तिथे पुण्यवचन गणेश पूजन वगैरे ते सगळं हॉलमध्ये होणार आहे. आम्ही काय एवढं डिसिजन घेतलं की आपण बघा रिलेटिव्सला बोलवतो, फ्रेंड सर्कलला बोलवतो, आपल्या नेबर्सला बोलवतो. तर आपले जेवढे सबस्क्रायबर जेवढे वर्षापासून सपोर्ट करतात तर त्यांना पण एक पार्ट दिला पाहिजे, बरोबर. म्हणून ते 20 सीट्स आम्ही तुमच्यासाठी रिझर्व ठेवलेले आहेत. बघा आमच्याकडे 100 कुपन्स आम्ही ठरवलेले आहेत. 50 वाढले तरी काय फरक नाही पडत. तरी त्या 50मधून पण बघा मी तुम्हाला 20 तुम्हाला शेअर देतोय. म्हणजे मी किती मोठा हिस्सा दिला आहे तुम्हाला, बरोबर ना. असं नाही की 5च बोलवले, 20 जण तुम्ही येऊ शकता. आणि फक्त आहे की तुम्ही मला मेल टाका आणि मेलमध्ये मी रँडमली सिलेक्ट करणार मेल आणि तुम्हाला इन्व्हिटेशन देणार. इन्व्हिटेशन तर सर्वांनाच आहे. लाईव्ह तर तुम्ही सर्वच बघू शकता आणि व्हिडिओज तर येणारच आहेत. या तुम्ही वाट बघते. तुम्ही नक्कीच या. अजून काय सांगायचं का तुला? आणि ह्या कुपनचं तुम्हाला बेनिफिट सांगतो. मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा कुपन ठेवलं तर बरंच होईल. काय होतं माहिती का, तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो माझा, जे ताईच्या लग्नात मी ऑब्झर्व केलं की तिकडे ना प्लेटी मोजायला माणसं ठेवायला लागतात. कधी कधी ना तो मोजणारच विसरलो रे मी प्लेटी किती होते, किंवा ते विसरत नाही ॲक्च्युली बंच देतात ते 50-50चं. ते एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. म्हणजे मुलाकडच्याला एक वेगळं उभं राहायला लागतं, मुलीकडच्या एक वेगळं उभं राहायला लागतं. तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. दुसरा प्रॉब्लेम असतो की असं बोलायला नको, पण कधी कधी हॉलवाल्यांनी समजा चुकून कमी ठेवले, चुकून त्यांच्याकडून काउंटिंग मिस्टेक झाली किंवा त्यांनी कमी ठेवले प्लेट्स, तर कसं आपल्याला ते चार्जेस भरावेच लागतात. असं होऊ नये म्हणून कुपन सिस्टम ही बेस्ट आयडिया आहे. हे झालं. आणि तिसरं म्हणजे सांगतो, कधी कधी काय होतं, लहान मुलं असले किंवा आपणच असलो चुकून समजा आपण एक प्लेट खाल्ली. इकडे कसं प्लेटिंगवर कॉस्टिंग असते, बरोबर. तिकडे समजा आपल्याला काहीतरी गोड खायला वाटलं, परत आम्ही रसमलाई ठेवलेली आहे समजा, तर रसमलाई खायला वाटली, तर माणूस काय करतो, त्यांना माहीत नाही की वाटी सेपरेटली मिळते आणि तुम्ही आमच्या म्हणजे लग्नाच्या हॉलमध्ये आला तर तुम्हाला वाटी एक्स्ट्रा मिळेल, पण त्या वाटीच्या निमित्ताने माणूस प्लेट उचलायला जातो. मग पूर्ण प्लेटचा भाव पडतो, म्हणजे प्लेटचा रेट पडतो. एक प्लेट काउंटिंग होते. हां, तर ती आपल्याला ना हॉलवाली बोललेली की समजा तुम्ही प्लेटमध्ये पापड पण पडला ना तरी तर प्लेट काउंट होणार नाही. तर ह्या वेळेने म्हणून असं बघून मी कुपन ठेवलेलं आहे. म्हणजे जो कुपन देईल ना तरच त्याला ती प्लेट मिळेल. हा हिशोब म्हणजे आपला एक लोड कमी होतो. फक्त प्रिंटिंगचे किती 200-300 रुपीज जातात, दॅट्स इट. म्हणजे तिकडे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो पूर्ण. आणि चौथा पॉईंट हा की कोणी इन केस अनोळखी आलं, असं होतं कारण की आमच्या दोघांच्या सिच्युएशनमध्ये असं झालंय की बरंच मी ऐकलंय की अनोळखी व्यक्ती लग्न अपॉइंट वगैरे करतात आणि त्यांना हॅबिट असतं की दुसऱ्यांच्या लग्नात जाऊन जेवायची ना, त्यांना मजा असते. बरोबर, असं होतात. म्हणून आम्ही हे रिस्क नाही घेते, म्हणून आम्ही कुपन सिस्टम ठेवलं. हा, म्हणजे जो मी हॉलवाल्यांना बोलून ठेवलंय प्लेट्स देणार आहेत ना, जो कुपन तुझ्या हातात देईल ना त्यालाच तू प्लेट देणार. आणि त्याहून काय ना, म्हणजे एकदा जेवला ना मग परत जेवायला तो नाही घेऊ शकत प्लेट. एकदा तुम्हाला त्या प्लेटमध्ये जेवायला लागेल आणि एकदाच घ्यायची प्लेट आणि पोटभर जेवायचं. एकदम बिंदास जेव्हा, पोटभर. पण जेवणाची काही लिमिट नाहीये, पोटभर मस्त मज्जा करा आणि एन्जॉय करा. आणि एक प्लेट मध्ये तुम्ही 3 वेळा घ्या, 4 वेळा घ्या, पण ते एका प्लेट मध्ये घ्या. ही कुपनची पण आयडिया तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कुपन्स मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कुपन हे प्रिंट ताईने केलेले, ताईच्या आयडियानी. म्हणजे आयडिया आम्ही सर्व डिसाईड केली आणि प्रिंटिंग तिने केली. तुम्हाला कुपन दिसत असेल स्क्रीनमध्ये. तर अजून काय सांगायचं तुम्हाला?
आपण आपल्या सबस्क्रायबरांना बोलवतोय म्हणजे आपल्याला किती मजा येते ना. हो म्हणतात, बघूया म्हणजे बरं वाटतंय जरा. सर्वीकडून आपण बोलवूया आणि डेट आणि टायमिंग तुम्ही बघा, त्या हिशोबाने तुम्ही सुट्टी काढा आणि आमच्या मॅरेज फंक्शनला नक्कीच या, वेडिंगला नक्कीच या. काजल बोलव या, नक्की या. हां, अजून काय सांगायचं राहिलं आहे? अजून काहीच नाही राहिलं ना. हेच म्हणजे तुम्हाला सांगायचं होतं की आणि ऑफिशियल सर्वांनी प्रत्येकाने म्हणजे एक हे घ्यायचं आपल्यामध्ये की आपण समजा एक फॅमिलीमध्ये गेलो आणि आपली अशी एकदम छोटी मुलं असतात. छोटी मुलं ती खात पण नाही, पण माणसं काय करतात ते छोट्या मुलांना पण प्लेटी घेतात. आता असं नाही की आमचं लग्न आहे म्हणून आता असं नाही की प्रत्येक ठिकाणी असं होतं. आणि ते तुम्हालाही माहिती आहे, सर्वांच्या मनात असतं, ते माणसं सांगत नाही. काय माहिती आहे का, लग्नाच्या मध्ये मेन लॉस नाही बोलू शकत, जास्त एक्सपेंडिचर किंवा जास्त खर्च किंवा बोलतात ना खात पण नाही माझं तरी खर्च होतो, तो होता प्लेटिंगचा खर्च. उगाच फूड वेस्टिंग जास्त होते तर लग्नात ते होते. सर्व माणसांना कळत नाही की ते प्लेटीवर हिसाब असतो हॉलमध्ये. तर लहान मुलं असतील ना तर तुम्ही तुमच्या प्लेटीवर बसवा. असं नाही की आमचं लग्न म्हणून. आता तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. आम्हाला म्हणजे एक सांगण्याचा म्हणजे आम्हाला आमच्या समोर चित्र आलंय की आपण दुसऱ्यांना समजवायचं. आता आपल्याला एक वे मिळालाय कन्वे करायचा मेसेज. आता आम्ही दोघं एका फंक्शन मध्ये गेलो होतो, बरोबर ना, गोदभराई होती ना ती. तर मला माहिती आहे की मम्मी ते फ्राईड आयटम्स म्हणजे मम्मी बाहेरचं जास्त काय खात नाही. तर आम्ही काय केलं, एकच प्लेट घेतली आणि मम्मीने थोडं टेस्ट केलं आणि म्हणजे एकाच प्लेटमध्ये आम्ही दोघांनी खाल्लं. कारण मला माहिती आहे की मम्मी तेवढं कन्झ्युम करत नाही आणि उगाच कोणाची प्लेट का वेस्ट करावी. बरोबर. हां, तर असं आम्हाला वाटलं सांगावं. हां, छोटी मुलं असतील तर ते प्लेटमध्ये आपल्या जेवायला द्यायचं. बरोबर आहे. आणि आपण जेवायचं. हा तुम्ही घ्या तिथून आपण घेत राहायचं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण जेवण घ्यायचं, पण प्लेट नाही दुसरी घ्यायची. म्हणजे असं समजा गोरगरीब माणसं असतात ना, त्यांचं पण तेच हाल होतात असे नंतर. आता सांगायला नको, आई वडील डोक्यावर कर्ज घेऊन लग्न लावतात, डोक्यावर कर्ज घेऊन लग्न करतात. हां, म्हणजे एवढी परिस्थिती म्हणजे लग्न त्यांना करायचं असं एकदाच करतात, पण ते एवढं म्हणजे धूमधाम करतात ना, नंतरच्या 5 वर्षांनी EMI म्हणजे लोन फेडत बसतात. एवढं ते लोक खर्च करतात. ते बोलत नाहीत की तुम्ही असं करा तसं करा. त्यांना अशी पण चांगलं नाही वाटत. अशी पण भीती असते लग्नात की जेवण कमी नको पडावं. खूप भीती असते लग्नात. नाहीतर कोण माणसं नाव ठेवायला कमी नाही करत. म्हणजे एवढी भीती असते. आता एंगेजमेंटमध्ये मी स्वतः सांगतो, ताईच्या एंगेजमेंटमध्ये ना मला फक्त दोन बिर्याणीची टोपा हवी होती, जेवढी माणसं होती काउंटिंगला. तरी पण मी 3रा बिर्याणीचा टोप मागवला मम्मी. म्हणजे एका टोपामध्ये 200 माणसं जेवतात. मी 200 माणसाचा रिस्क का घेतला, कारण माणसं बोलावी नको. आणि ते मग तो शेवटी उरलाच एक टोप. आणि तो टोप आम्ही मग गरिबांना वाटून टाकला तिकडे सर्व. मी माझ्या मनात होतंच की समजा राहिलं तर आपण वाटून टाकूया, असं होतं. आणि जेवण छान आहे, आम्ही टेस्ट केलेली आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असाल. आपली एवढी सर्व माणसं बघतात ना, त्याच्यातूनच तुम्ही म्हणजे एक घ्यायचं की लग्नाला कोणाच्या गेलो नाही, आपला एखादा 5-6 वर्षाचा मूल असेल ना, किंवा 10-12 वर्षाचा पण असतो, अशी मुलं नेतो आपण तिथे. त्या मुलांसाठी प्लेट नका घेऊ, त्या मुलाला आपल्या प्लेटीमध्ये जेवायला द्या. आता इथे कमी खाणं जास्त खाणं सवाल नाही. कधी कधी काय असतं माहिती आहे का, लग्नात कोण टेस्टिंगला पण जातं, कारण व्हरायटी असते ना. तर तुम्ही टेस्टिंगला घ्या, पण फूड वेस्टेज करू नका कधी. आणि मला असं पर्सनली वाटतं की ताटातनं थोडं घ्यावं आणि जे आवडेल ते नंतर परत घ्यावं. नाही तर एकदाच घेता आणि मग ते फूड वेस्ट करून टाकतात. ते चांगलं नाही वाटत असं बघायला. ते कधी कोण प्लेटमध्ये पापड टाकतंय, कधी कोण प्लेटमध्ये भाजी टाकतंय, असं काय नाही काय आहे ना टाकतात. बघा, त्या टाकल्याने आमचं काय नुकसान नाही, आपल्या काय प्लेटिंगवर आहे. तरी पण गेलेला लग्नाला तेव्हा तू कोणाचं तरी बघितलं नाही, एक व्हिडिओ होता की प्लेटी आपण जेवतो ना, जेवल्यावरती आपण प्लेटी टाकतो बघा डस्टबिनच्या डब्यामध्ये. तर त्यांनी काय केलेलं लग्नामध्ये, त्यांनी की डस्टबिनच्या बाजूलाच ना हॉलमध्ये एक माणूस उभा ठेवलेला. तो ना घेतच नव्हता माणसाच्या प्लेट. समजा काजल घेऊन आली, काजलच्या प्लेटिंगमध्ये 2 पापड उरलेत. ते बोलतात मग काजल असे टाकायला आली, तो माणूस बोलतो नाही मॅडम वो खाओ और फिर डालो. म्हणजे प्लेट संपवा आणि तर ती प्लेट डब्यामध्ये टाका. असं अशी सिस्टम ठेवू का मी? नाही, असं चांगलं नाही वाटत. तुम्ही तसे समजदार आहात, तुम्ही तसं आमच्या लग्नामध्ये असं आम्ही कंजूसगिरी नाही करत आहे, पण एक आम्ही दुसऱ्यांना थोडं शिकावं. कंजूसगिरी करीत आम्ही बोलवलंच नसतं माणसानं, पण मला वाटलं की नाही, एवढे आपल्याला जे सपोर्ट करतात एवढ्या वर्षापासून, त्यांनी एक त्यांचा ग्रुप पण आला पाहिजे.
जसे आपले नेबर्स येतात आहे, फ्रेंड्स येतात आहे, रिलेटिव्स येतात आहे, तर आमचे यूट्यूबर्सचे फॅमिली, यूट्यूबची फॅमिली पण आली पाहिजे. बरोबर आहे ना? मग तुम्ही सर्व ऑल इन्व्हायटेड आहात. मेल टाका आणि तुम्ही लगेच रँडमली बोलतात ना, तसं मी सिलेक्ट करणार आहे तुम्हाला. चला मग आतापासून तयारी करा पटापट. मग काय शॉपिंग करा मस्त. आणि परत सांगतो आपल्या माणसांना, मी परत सांगतो एकदम म्हणजे एकदम टिपटॉप या, कारण व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आपल्या. लाखो माणसं आपल्याला दिवसाला बघतात आता. एकदम टापटीप यायचं. आणि अजून एक, जर लेडीज येतात आहे तर त्यांना नावं घेत असतील तर वेल अँड गुड. जे नावं घेतील त्यांना मी गिफ्ट ठेवणार आहे है ना. आणि खूप काय फंक्शन्स होणार आहे, डान्स होणार आहे, अजून काय काय होऊ शकतं ते आम्ही प्लॅन करू. तुम्हाला खूप एन्जॉय करायला मिळणार आहे तिकडे, तर तुम्ही नक्कीच आहे तिकडे. अजून काय सांगायचं आहे? अजून काय नाही सांगायचं. चल आता त्यांना पटापट तयारी करू दे. तर आपण ते बोलत बसलो नाही, ते तयारी कधी करणार? तर राहिले किती दिवस? आता बरोबर एक महिना पण कमी, एक महिना पण नाही राहिलेला, कमी 2 दिवस कमी झाले. 2-3 दिवस कमी राहिलेले. 27 दिवस आहे. 28-27. तुमचं आवडतं ते, मला तुमचा सपोर्ट आवडतो. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही एवढं प्रोग्रेस केलेला आहे आणि आम्हाला पण खूप आनंद होत होता हे सर्व बघून. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आणि लग्नाला या. बाय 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 बाय. अजून एक सांगायचं, लग्नाला या आणि त्यानंतर मग रत्नागिरीच्या घरी पण आम्ही तुम्हाला कधीतरी इन्व्हाइट करू, है ना. आणि कुठे कुठे जमलं तर मीटअप ठेवू, लाईक बदलापूरला पण कधीतरी मीटअप ठेवू. जिकडे जिकडे आम्हाला सोर्स मिळेल, लाईक विक्रोळीला मीटअप ठेवू, कधी कधी दादरच्या त्या बीचवर येऊन मीटअप ठेवू, कधीतरी मरीन्सला येऊन मीटअप ठेवू. कुठे कुठे असे जे स्पॉट्स आहे, जिकडे ओपन स्पॉट्स आहे, तिकडे पण येऊन आम्ही मीटअप ठेवणार आहे. म्हणजे सर्व प्रॉपर झाल्यानंतर, म्हणजे आपण सर्व कधी ना कधीतरी भेटूच. ठीक आहे. ते प्लेटीचा बोललेली ना, आपण कसं फ्रँकली सर्व बोलून टाकतो. ते प्लेटीचं कशी बोलली, अजून मम्मी एक उदाहरण बरोबर दिलेलं. का असं असतं माहिती आहे, ते माणसं एक घेतात, जेवलात प्लेटमध्ये जेवले आणि ते उष्ट झालं ना, मग ती टाकतात आणि दुसरी घ्यायला जातात. आणि दुसरी घेतात आणि त्याच्यात परत नवीन घेतात. म्हणजे त्यांना ती लाज वाटते कधी कधी त्याच प्लेटीमध्ये परत मागायला जायला. त्यांना काय वाटतं फ्रेश प्लेटमध्ये घेऊया. पण फ्रेश प्लेट हा कॉन्सेप्ट मध्ये डबल भारी पडतो एका, म्हणजे ज्यांची फॅमिली आहे त्यांना, जो लग्न करतोय त्यांना. बरोबर बोललो ना काजल? होतं ना असं की एकदा घेतलं, ते उष्ट झालं, खातात, सर्व खातात. उष्ट झालं की ती पेट फेकली आणि दुसरी घेतली. दुसरी घेतात नाही, परत ते नवीन घ्यायला जातात. विचार नाही करत की जो पेमेंट करेल त्याचं पण बजेट वर खाली हलेल. नाही, पण ते माणसांना ना माहिती नसतं की तिथे प्लेटीवर जेवण असतं. कोणाकोणाला माहित नाही, माहिती नसतं. छोट्या मुलांना किंवा म्हणजे 18च्या खालच्या पण मुलांना माहित नसतंय. तर फॅमिली मेंबर्सनी अडवला पाहिजे तिकडे की मलाच नाही माहिती होतं हे प्लेटीवर असतो हिसाब. मला ताईच्या लग्नाला माहिती पडलं ते प्लेटीवर हिसाब असतो. परत हे ऐकून तुम्हाला तर खरं नाही वाटणार. म्हणजे असं आता आजूबाजूला कुठे लग्न झालं ना, तर आता परिस्थिती बघून पप्पू तर लग्नाला पण जात नाही. तो प्रेझेंट पाकिट घरी नेऊन देतो. मला इन्व्हिटेशन आली ना, मी जातो. म्हणजे कधी कधी जातो, कधी कधी नाही जात, पण त्यांना मी एक पाकिट भरतोच. तो पाकिट आहे ना, घरी नेऊन देतो. तो लग्नाला जात. आणि गेलो तरी आम्ही दोघं गेलो ना, तो तुम्हाला खरं सांगतो आम्ही 2 प्लेट नाही घेत. कारण मला माहिती आहे मी खाणार आहे, मी मजबूत खातो. मी त्या प्लेटीच्या ना डबल पैसे वसूल करतो एका प्लेटमध्ये खाऊन. पण मम्मीना नाही खात. मम्मीला साधा भात लागतं, वाईट भात. ते बिर्याणी असेल किंवा ते जिरा राईस असेल ना, तरी मम्मीला आवडत नाही. ते त्यांना माहिती आहे मी काय खात नाही. तर मम्मी तर माझ्या ताटातला थोडा थोडा खाते आणि मग साईडला होते. हो जाओ बाजू मेरा हो जाओ मी खातो काजू. तसं सिस्टम आहे. आणि पण आता कुठे गेलेत ना, तर 2 प्लेटी तर लागणारच आहेत, कारण दोघं पण खाणारी आहेत. आता एक डायलॉग असतो माहिती आहे, मम्मी माणसं बोलतात की शादी एक ही बार होता है. तर करायचं लग्नामध्ये सर्वच करायचं आपल्याला, आपली शॉपिंग पण करायची, सर्व करायचं, पण जरा समजदारीने करूया. कारण फ्युचरमध्ये पण आपल्याला काहीतरी करायचं आहे. मेन म्हणजे मी दुसऱ्याची परिस्थिती जाणून घ्यायची पहिली. ओपनली सांगतो, माझा कोणी बॅकअप नाही आहे, तर मला माझं स्वतःचं करायचं आहे. तर मला एकदम कॉशियसली करावंच लागेल सर्व गोष्टी. बरोबर ना. पुढे पण तुम्ही बघाल काय काय आपण करतोय, काय काय इन्व्हेस्टमेंट करतोय, तेही तुम्हाला सांगेल आणि तुम्हाला दिसणार सुद्धा. आणि लग्न एकदाच करायचं आहे, करायचं आहे, आपण धूमधाम नाही करायचं, पण ओव्हर पण नाही करायचं असं मला वाटतं. बरोबर ना. आता एकदाच करायचं, पण नंतर ते 5 वर्ष भोगत राहायचं. नाही बाबा, नाही तसं नाही करायचं. तो त्रास सहन नको. आपल्याला जमेल तेवढं करायचं. आणि नाहीच असतं ना, तर अजून एक सिंपल असतो जे आम्ही नाही करणार. पण समजा आमची परिस्थिती जर कठीण असती तर आम्ही हा पण विचार केला होता की लग्न आपण एक नॉर्मली मंदिर, कोर्ट मंदिर काही असं नॉर्मल सिस्टम तसं करायचं आणि आपल्या एरियामध्ये बिर्याणी वाटायची. पहिलं असं ठरायचं जेव्हा आम्ही, म्हणजे जेव्हा परिस्थिती एकदम कमी होती तेव्हा. बरोबर ना. अशी पण थिंकिंग होती आमची. आता गॉड ग्रेसनी सर्व चांगलं आहे.
आपण सर्व भेटूया. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तशी वेळ नाही आहे. हम्म. आता मस्त आहे एकदम. तर तुम्ही सर्वांनी जेवण म्हणजे जेवायला या बोलतो लग्नाला या. की या. जेवायला या. आमची बडबड का संपणार नाही कधीच. या सर्वांनी लग्नाला मी वाट बघते. आणि आमच्या बोलण्याचं वाईट वाटू नका. आणि आणि दुसरा अंदाज करू नका की आम्ही काहीतरी वेगळं बोलतो. गैरसमज करू हा नका. असं करू नका. आपल्या एवढ्या फॅमिलीमध्ये आहे ना कोण नाही कोणतरी गरीब असणारच. आणि आपण समजा मला आमंत्रण दिलं तर माणूस का म्हणतो एवढी मोठी बाई येते तिच्यासाठी काहीतरी करावं, असं नाही करायचं. जे नॉर्मल आपण घरामध्ये करतो ना तेच करायचं सर्वांसाठी. आणि आम्ही सुद्धा नॉर्मलच आहे. कुठे काय आम्ही कुठे काय 5 स्टारमध्ये बसलो काय बघा, घरातच बसलोय फॅनच्या खाली. कुठे एसी लावलेली आहे. नॉर्मल माणसं आम्ही तुमच्यासारखे आणि नॉर्मलीच राहतो. तर आपण सर्व नॉर्मलीच भेटूया. हा जरा कपडे टिपटॉप घालून या. कशी व्हिडिओ शूटिंग होणार आहे आपली, लाखो माणसं बघणार आहेत. बरोबर. मस्तपैकी कपडे घालून या फक्त बस. नावं घ्यायला शिका. मुलांनी आणि मेल पर्सननी घेतलं तरी चालेल. आणि डान्स ज्यांना करत असेल तर वेल अँड गुड, डान्स करायला पण या आमच्या लग्नात. है ना. बाय.